जय महाराष्ट्र माझा। छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आजच्या या रत्नागिरी येथील या ऐतिहासिक सभेची सुरुवात महाराष्ट्र नवनिर्माण सेना रत्नागिरी दक्षिणचे जिल्हाध्यक्ष श्री अविनाश सौंदळकर यांना मी विनंती करतो की आपण या सभेस संबोधित करावे। नमस्कार। महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, आज पूर्ण रत्नागिरीतून लोक येत आहात, परंतु काही गाड्या पाठीमागे अडकलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं विलंब होतोय। आपल्याला राजसाहेबांनी सभा दिली ही आमच्या रत्नागिरीकरांची भाग्य असं वाटतं, कारण यापूर्वी चिपळूणमध्ये सभा दिली होती 2009 मध्ये, परंतु पाऊस अचानक पडल्यामुळे ती सभा कॅन्सल झाली होती। परंतु रत्नागिरीची आज जी सभा दिली आहे ही आपला रत्नागिरीकरांसाठी हा आमचा उत्सव आहे आणि आम्हाला हा जोरात सभा होईल अशी अपेक्षा आहे। आज रत्नागिरीमध्ये अनेक प्रॉब्लेम आहेत। पाण्याचा 90 कोटी खर्च करून शहरामध्ये पाणी टंचाई आहे। इथे बरेचसे असे प्रॉब्लेम आहेत, बांधकाम विभागाकडून कामं जी होतात ती कामं कधी होतात, कधी बिलं निघतात हेही कळत नसतं। असे अनेक अडचणी ह्या रत्नागिरीकरांच्या आहेत। त्या रत्नागिरीकरांना हुकुमशाह लादलेला आहे आणि तो हुकुमशाहमुळे इथे कोणाला कामं मिळत नाहीत, त्यांच्याच माणसांना कामं मिळत असतात, असे अनेक प्रश्न इथे उद्भवलेले आहेत। कामं करत असताना एखादं टेंडर निघतं, परंतु टेंडर निघत असताना ते टेंडर नंतर निघतं आणि त्यापूर्वी कामं केलेली असतात आणि ती कामं 5 लाखाचे काम असेल तर 5 कोटीवर दाखवलं जातं आणि पब्लिकचा पैसा हा अशा प्रकारे विल्हेवाट लावली जाते आणि त्यांच्याच माणसाकडून ते केलं जातं। असे अनेक प्रश्न हे रत्नागिरीकरांचे आहेत। रत्नागिरी जर एखाद्याने मुद्दा उचलला तर त्यांच्या माणसानं कोंडून ठेवणं, त्यांना दमदाटी करणं हे प्रकार इथे होत असतात। परंतु आता ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणाच्या भुकेला भीक मारणार नाही, कोणाच्या धमकीला भीक घालणार नाही, हे त्यांना शब्द आहे। कारण यापूर्वी झालं, यापूर्वी कोण मला वाटत नव्हतं की त्यांना विरोध करणारा कोण होता असेल, परंतु यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळे चांगल्या असाच्या पाठीशी उभे राहू आणि जो चुकी करेल त्याला अडवलं जाईल हे नक्कीच। अशा प्रकारे इथे जे कामं करत असताना आम्हाला जर आमच्या नेत्यांचा, राजसाहेबांचा पाठिंबा असला तर जसं मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये ज्या कामांच्या किंवा विरोधाच्या आगी लावल्या जातात, तसे ह्या रत्नागिरीमध्ये आम्ही सक्षम आपल्या लोकांच्या पाठी राहू, कारण आपल्या नेत्यांचा आणि आमच्या साहेबांचा आमच्या पाठीशी हात आहे। अनेक प्रश्न आहेत। मला वाटतं गेली 14 वर्ष रत्नागिरी जिल्ह्यामध्ये
बस स्टँडची कामं चालू आहेत. ही कामं बंद का आहेत ही लोकांना माहिती आहे, परंतु कोण बोलू इच्छित नाही. जर बोलणाऱ्याला लगेच बोलवलं जातं आणि त्याला दमदाटी केली जाते. माझ्या नेते साहेबांना, सगळ्या नेत्यांना आणि साहेबांना विनंती आहे, साहेब तुमचं पाठबळ असं असेल तर ह्या चुका करणाऱ्या लोकांना आणि फुकटच्या लुटणाऱ्या लोकांना रोखण्याची तयारी आम्ही ठेवली, रत्नागिरीत ठेवली आहे, हे सगळ्यांना शब्द देतो. आज आपल्या रत्नागिरीमध्ये जी सभा होते, ही सभेमध्ये येणारे पब्लिक अजून लांब आहे, काही गाड्यांच्या ट्रॅफिकमुळे येत आहे, परंतु या सभा बरगच्च होईल आणि या सभेच मार्फत इथल्या सत्ताधारींना आम्ही एक आव्हान देतो की या नगरपालिकेच्या लढाईमध्ये, नगरपालिके आता इलेक्शन असेल त्या इलेक्शनमध्ये आमच्या नेत्यांना आश्वासन देतो की आपले नगरसेवक रत्नागिरीतून नक्कीच देऊ, यात ठामपणे सांगेन. आपले प्रश्न अनेक आहेत, आपले नेते बोलणारच आहेत. मला या व्यासपीठावरती 2 शब्द बोलायला नेत्यांनी मला दिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. कारण एवढ्या मोठ्या स्टेजवरती छोट्याशा कार्यकर्त्याला बोलायला संधी दिली, त्याबद्दल खरंच सगळ्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अविनाशजी. पुढील वक्ते रत्नागिरी मध्यचे जिल्हाध्यक्ष श्री जितेंद्र चव्हाण यांना मी विनंती करतो की आपण सभेला संबोधित करावे. तत्पूर्वी पटांगणाच्या डाव्या बाजूला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सैनिक आहेत. मी स्वयंसेवकांना विनंती करतो की आपण त्यांना पटांगणात आणण्याची व्यवस्था करावी. महाराष्ट्राचे भाग्यविधाते, हिंदू जननायक, मराठी हृदय सम्राट आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी ऐतिहासिक सभेसाठी उपस्थित असणारे व्यासपीठावर सर्व आदरणीय नेतेगण आणि उपस्थित महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं माझ्या सहकार्याने इथली पार्श्वभूमी सांगितली. गेल्या अनेक वर्ष म्हणजे ही पूर्ण कोकणची रत्नागिरीची सभा आहे आणि या रत्नागिरीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी रत्नागिरीच्या बाबतीत बोलणं गरजेचं आहे. गेले 17 वर्ष एक महाराष्ट्र सैनिक ते जिल्हाध्यक्ष पदावर काम करण्याची साहेबांनी संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करत असताना अनेक प्रश्न केवळ या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावाने आणि आपल्या आदरणीय राजसाहेबांच्या नावाने आजपर्यंत आपण करू शकलो. आज खऱ्या अर्थानं आमच्या जिल्ह्याला दिलेली पहिली बैठक आहे, त्यामुळे आमची जबाबदारी वाढलेली आहे. मी या ठिकाणी शब्द देतो की या ठिकाणी जे जुनं काही राजकारण चालू आहे की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, याला पूर्णपणे छेद देण्याचं काम मी आणि माझे सर्व सहकारी जिल्ह्यातील या ठिकाणी करून दाखवतील. अनेक जणांना या ठिकाणी जो सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे इथली वाढती बेरोजगारी. अनेक प्रकल्प येत आहेत, अनेक प्रकल्पावरून वाद चालू आहेत, अनेक जण त्या ठिकाणी येऊन लोकांची माथी भडकवण्याचं काम करतायत. परंतु ज्या ठिकाणी आमच्या जिल्ह्यामध्ये जे प्रकल्प आले, मग RGPL असेल, जिंदाल असेल, असे असंख्य प्रकल्प आले, परंतु या ठिकाणी स्थानिक आजही उपेक्षित आहे. कारण की ह्या सर्व उद्योजकांनी, इथलं प्रशासन असेल, इथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांना सर्वांना ताब्यात ठेवलेलं आहे. त्यामुळे हम करो सो कायदा या ठिकाणी चाललेला आहे आणि त्याच्या विरुद्ध गेले 6 महिने आपल्या पक्षाचे सर्व सहकारी ताकदीनिशी या ठिकाणी लढा देत आहेत. आणि आज जसं माझ्या सहकाऱ्यांनी विनंती केली, पक्षानं जर पाठबळ दिलं तर यांना सुतासारखं सरळ केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या ठिकाणी आज या व्यासपीठावरून शब्द देतो. 100 मीटरचं 100 फुटाची पाखाडी, 100 मीटरचा रस्ता, याच्यावरच आमदारकी फक्त पूर्णपणे उपभोगली जाते. खासदारांचा तर पत्ताच नाही. 5 वर्षानंतर उजेडात येतात. खासदारांचं बोलायला गेलं तर खूप काही आहे, त्यांना रात्रीचा प्रवास खूप आवडतो. ते आदरणीय राजसाहेबांवर बोलतात, अहो आम्हाला माहिती आहे तुम्हाला लॉज असणारेच कार्यकर्ते पाहिजेत, तुम्हाला लॉज वर नेणारेच पदाधिकारी पाहिजेत, त्यामुळे तुमचा सर्व काही इतिहास माहिती आहे, आम्हाला बोलायला लावू नका, नाहीतर या रत्नागिरीत फिरू देणार नाही, असं या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष म्हणून सांगतो. आता आमची जबाबदारी वाढलेली आहे. आम्ही ताकदीनिशी हा संपूर्ण जिल्हा मनसमय करून दाखवू. आता पण आम्ही सर्वांनाच अंगावर घेतलेला आहे.
मनसेचे या ठिकाणी जे काही म्हणतात ना ठराविक आहेत, मुठभर आहेत, कमी आहेत, पण तरी असताना सुद्धा साहेब आमच्या विरुद्ध सर्वांना एकत्रित येऊन लढावं लागतं. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आदरणीय राजसाहेबांच्या कडवट मावळ्यांची ताकद आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो की याच्या पुढेही आपण अशाच पद्धतीनं चांगल्या पद्धतीचं काम करू. भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये याच रत्नागिरी जिल्ह्यातून चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आम्ही देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा मला या ठिकाणी म्हणजे आज मी या ठिकाणी उभा आहे, उपतालुका अध्यक्ष ते जिल्हाध्यक्ष, आणि आज या भव्य व्यासपीठावर बोलण्याची संधी देण्याचं काम फक्त आदरणीय राजसाहेबांमुळे होतं आणि आमच्या या ठिकाणी बसलेल्या नेत्यांमुळे होतं. मी सर्वांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय मनसे, जय महाराष्ट्र. धन्यवाद जितेंद्रजी. मी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या उपाध्यक्षा आणि पक्षाच्या प्रवक्त्या अनिशाताई माझगावकर यांना विनंती करतो की आपण सभेस मार्गदर्शन करावं. नमस्कार रत्नागिरीकरांनो, सगळ्यांना सप्रेम जय महाराष्ट्र, जय मनसे. मंचावर इथे उपस्थित सन्माननीय आमचे नेते, सरचिटणीस, उपाध्यक्ष आणि इथे माझ्या जमलेल्या सगळ्या रत्नागिरीकर आणि बंधू आणि भगिनींनो, आज मी सर्वप्रथम माननीय राजसाहेबांचे आभार मानेन. या मंचावर एवढ्या सगळ्या संख्येने इथे उपस्थित असलेल्या लोकांना संबोधित करण्याची संधी दिली त्याबद्दल मी माननीय राजसाहेबांचे आभार मानते. रत्नागिरीकरांचे प्रश्न भरपूर आहेत, कारण की आज जितू चव्हाण साहेब आणि सौंदळकर बोलले की आज सत्तेमध्ये एवढे वर्ष शिवसेना आहे, आता तर तिन्ही पक्ष एकत्र आलेत आणि हे तिन्ही पक्ष एकत्र येऊन फक्त त्यांना विरोध करणारा एकच पक्ष आहे, तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. नेहमीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिथे चुकीचं दिसतं तिथे नेहमीच बोलत असते आणि बोलत राहणार. कारण की रत्नागिरीमध्ये जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न. कित्येक वर्ष धरणं बांधली तीही अर्धवट, तिथे पाणी पुरवठा झाला नाही रत्नागिरीकरांना. आणि आजच्या घडीला सर्वात महत्त्वाचा प्रश्न उद्भवतोय तो आमच्या आजच्या रत्नागिरीच्या तरुणांना, तो म्हणजे बेरोजगारी. कारण की बरेच प्रकल्प आले परंतु त्या प्रकल्पांना स्थानिकांना रोजगार इथे मिळालेला नाही आहे. कारण तिथे असं दाखवलं जातं की इथल्या स्थानिकांचं शिक्षण अपुरं पडतं, परंतु या रत्नागिरीमध्ये शैक्षणिक लेवलच्या या इथल्या विभागामध्ये चांगल्या प्रकारे रत्नागिरी डेव्हलप होणं अपेक्षित होतं, परंतु ही रत्नागिरीच्या इथल्या लोकांमध्ये जी डेव्हलपमेंट होणं अपेक्षित होतं ती डेव्हलपमेंट झालेलीच नाही. कारण की सत्तेतून पैसा निर्माण करायचा आणि पैशातून परत राजकारण करायचं आणि त्याच्यातून पुन्हा निवडून यायचं, हेच इथे बसलेल्या सत्यातील लोकांनी केलेलं आहे. कारण की इतके वर्ष ह्या इथे आमदार आहेत, जे खासदार निवडून येणारे विनायकजी राऊत, आमदार उदय सामंत काय करतात, ते मुंबईला बसतात आणि इथल्या लोकांचे प्रश्न जैसे थे ना गावागावात जाऊन बघा, गावातले रस्ते तसेच. 100 मीटरचा रस्ता करायचा, पुढचा 100 मीटरचा रस्ता गिळंकृत करायचं, धरणाचं काम अर्धवट. ह्या रत्नागिरीला पुरवठा करणारं धरण शीळ धरण, ह्या शीळ धरणाचं कामही अर्धवट. गेले 15 ते 20 वर्ष धरण त्याच प्रतीक्षेत आहे, फक्त पाईपलाईन जोडली आहे आणि इथे आणून पाणी सप्लाय होतोय, परंतु त्या गावातली स्थिती जैसे थी, तिथले नदी प्रकल्प जैसे थे. आज इथे खारफुटी जमीन आहे, खारफुटी जमिनीच्या बाबतीतही जैसे थे. मत्स्य व्यवसाय इथे होणं अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने इथे पूर्ण समुद्रकिनारा लाभलाय, या समुद्रकिनाऱ्या मच्छीचा व्यवसाय मोठा प्रकल्प इथे आहेत. आज मच्छीचे प्रकल्प असताना देखील इथल्या लोकांना रोजगार नाही. फिनोलेक्स कंपनी आली, इथल्या लोकांना रोजगार नाही. जिंदाल आली, इथल्या लोकांना रोजगार नाही. बाहेरचे लोक येतात आणि रोजगार मिळून जातात, परंतु इथल्या मुलांना अपेक्षितच. आज जेवढी इथे होणं अपेक्षित आहे, इथे काजू व्यवसाय आहे, आंब्याचा व्यवसाय आहे,
फळ उत्पादनाचा व्यवसाय होणं ह्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी उद्योग येणे इथे अपेक्षित आहेत. परंतु इथे उद्योग कसले येत आहेत, तर आता आपण बघतोय बारसूला जो प्रकल्प येतोय त्या संदर्भातले उद्योग इथे येत आहेत. ते गरजेचे आहेत की इथे फळ उत्पादन होणारे उद्योग होणे गरजेचे आहेत. ह्या संदर्भात इथली जी काही राजकीय अनावस्था आहे ती अनावस्था ह्या इथल्या राजकीय नेत्यांनी केलेली आहे. त्यामुळे ह्या संदर्भात साहेब बोलतीलच, परंतु आज ही पोटतिडकीने बोलण्याचं कारण आहे कारण की रत्नागिरीत ज्या पद्धतीने ह्या इथल्या रत्नागिरी आपण म्हणतो जिल्हा, पूर्वी पूर्ण जिल्हा होता, त्या जिल्ह्याच्या आता आपण 2 भाग झाले, एक सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. म्हणजे रत्नागिरी जिल्हा पूर्ण बांद्यापर्यंत किंवा सिंधुदुर्गापर्यंत मानला जायचा तो रत्नागिरी जिल्हा आज त्या रत्नागिरीच्या 2 भाग झाल्यानंतरही हा जिल्ह्याला उपेक्षित आहे. सिंधुदुर्गात पर्यटन वाढलं, परंतु रत्नागिरीमध्ये ज्या पद्धतीने समुद्रकिनारा आहे तिथे पर्यटनाचे व्यवसाय होणं गरजेचे होते, पर्यटन वाढणं गरजेचं होते. त्या दृष्टिकोनातून इथे डेव्हलपमेंट होणं गरजेची होती, ती झालेली नाही आहे. इथे बरेच चांगले पर्यटन होण्यासाठी गणपतीपुळा आहे, थिबा पॅलेस आहे, पावस आहे, आपलं मार्लेश्वर आहे, जे ठिकाणं आहेत पर्यटन ज्या पद्धतीने झालं पाहिजे ते होत नाही आहे. त्यासाठी गरजेचं होतं इथले राजकारण, आणि राजकारण होत राहिलंय कारण की त्यालाही आपणही कारणीभूत आहोत रत्नागिरीकर. आपण एवढे वर्ष सातत्याने त्यांना निवडून दिलं, त्यांच्यावर विश्वास ठेवला, परंतु आज ह्या विश्वास ठेवण्याच्या पात्रतेचे लोक आहेत का, तर नाही. ह्या आता तर काय राष्ट्रवादी शिवसेना, आता तर आणखी दुसऱ्या शिवसेने गटात आमदार गेलेत. हेच चाललंय यांचं, ह्यांच्यामध्ये आपापसात मेळजोळ नाही आणि लोकांना नुसते खेळवायचे धंदे चालू आहेत. तर तुम्हीही लक्षात ठेवा, ह्याच्या पुढे जर विश्वास ठेवायचे असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर नक्की विश्वास ठेवा. कारण की रत्नागिरीत ज्या वेळेला तुम्ही ह्या लोकांना विरोध करणार तेव्हाच कुठे आपण सक्षम बनू शकतो. तर रत्नागिरीकरांना एवढंच विनंती आहे, ह्याच्या पुढे नक्कीच राजसाहेबांवर विश्वास ठेवू शकता तुम्ही. कारण की राजसाहेबांना माझा महाराष्ट्र असा घडवायचा आहे की त्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना समाविष्ट करायचं आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. आज मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अनिशाताई. पटांगणाच्या डाव्या बाजूला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सैनिक उभे आहेत, आपण बसून घ्यावं. बाहेर जे महाराष्ट्र सैनिक आहेत त्यांनीही लवकरात लवकर आतमध्ये येऊन पटांगणात बसून घ्यावं. याच्या पुढील या सभेस मार्गदर्शन संबोधित करण्यासाठी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला सेनेच्या सरचिटणीस माननीय स्नेहलताई जाधव. महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती यांना वंदन करून भारतरत्न माननीय बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब यांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर उपस्थित मनसेचे सर्व नेते, सरचिटणीस, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि आज या ठिकाणी उपस्थित सर्व कोकणवासी बंधू आणि भगिनींनो, आज खरं म्हणजे आनंदाचा दिवस आहे की माननीय राजसाहेबांनी आपल्या इथे कोकणामध्ये ही सभा दिलेली आहे, ती पण रत्नागिरीमध्ये आज ही सभा होत आहे. काही दिवसापूर्वी माननीय राजसाहेबांनी कोकणाचा दौरा केला होता आणि त्याच वेळेस ठरवलं होतं की मी एक बैठक कोकणासाठी देणार आणि आज हा दिवस उजळला आहे की माननीय राजसाहेबांनी आज रत्नागिरीमध्ये ही सभा आयोजित केलेली आहे. आपण सर्व राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला आहात. मला देखील माननीय राजसाहेबांचेच विचार ऐकायचे आहेत. पण या ठिकाणी कोकणावरती इतका अन्याय झालेला आहे त्या बाबतीत मी फक्त 2 शब्दामध्ये आपल्याकडे उल्लेख करणार आहे. आपल्याला माहितीच आहे, जवळजवळ 7-8 वर्ष या ठिकाणी कोकणाच्या रस्त्याचं काम सुरू आहे. आज 7-8 वर्षांनंतर समृद्धी रस्त्याचं काम त्याच्यानंतर पूर्ण झालं. सुरू पण त्याच्यानंतर केलं होतं
आणि अगोदरच आपलं कोकणाचं काम सुरू व्हायच्या अगोदर ते काम झालेलं आहे. म्हणजे हा अन्याय कोकणावरती किती आहे तो बघा. आज सरकार जे महाराष्ट्र शासनाचं आहे, दिल्लीचं सरकार आहे, त्यांचं लक्ष आज कोकणाकडे अजिबात नाही आहे. आपल्या कोकणाला बाजूला टाकल्यासारखं केलेलं आहे. हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे की असंच कोकणाकडे दुर्लक्ष आणि कोकणावरती अन्याय. आज आपल्याला कोकणाला संपूर्ण पर्यटन क्षेत्र डिक्लेअर केलेलं आहे, पण आज तशी सुविधा आपल्याला देत नाही आहेत सरकार. आपल्याला माहितीच आहे की इथे समुद्रकिनारे कितीतरी सुंदर आहेत. अहो, तुम्ही फॉरेनला गेलात तिथे बघाल आणि इकडचे समुद्र बघाल, तसेच्या तसेच आपल्याकडे समुद्र आहेत, पण आपल्याला पर्यटनासाठी नियोजन करून देत नाही आहेत. त्याच्यासाठी जी गरज आहे कोकणाला ते करून देत नाही आहेत. प्रथम म्हणजे रस्ता व्हायला हवा होता. रस्ता जर आज झाला असता तर आपल्याला पर्यटनाचं वाव मिळाले असते, लोक आपल्याकडे आले असते, पर्यटन वाढलं असतं. पण हे रस्ता होऊन देत नाही. मला वाटतं हे जाणून बुजूनच चालू आहे. कारण तुम्ही बघितलं कित्येक वर्षापासून कोकणाने शिवसेनेला भरभरून दिलेलं होतं. आमदार, खासदार, नगरसेवक हे कोकणातून आपण निवडून दिले होते, तरी पण त्यांचं लक्ष नाही आहे. आज काही जणांनी सांगितलं पाण्याची समस्या आहे. खरंच आपल्याकडे किती पाणी आहे, पण आपल्याला नियोजन करता येत नाहीये. नियोजन करत नाहीये सरकार पाण्यासाठी. दुसरी गोष्ट मला आजच कळलेली आहे की रत्नागिरीमध्ये एसटी डेपो जो आज कित्येक वर्षापासून तोडून ठेवलेला आहे काम करण्यासाठी, पण अजूनपर्यंत ते पूर्ण होत नाहीये. का? ह्याचं काय कारण आहे हे जनतेसमोर तुम्ही सांगा. जनता विचारते आहे, पण इथे उत्तर देण्यासाठी कोणालाच वेळ नाहीये. आज सध्याची अशी परिस्थिती आहे की सरकारमध्ये विरोधी पक्ष, सत्ताधारी हे एकमेकांबरोबर भांडतायत. नुसती त्यांची भांडणं चालू आहेत, जनतेकडे बघायला लक्ष नाहीये. आज तुम्हाला माहिती असेल, आज महागाई इतकी वाढलेली आहे, महिलांना तर घर चालवणं मुश्किल झालेलं आहे. आज गॅसचे भाव, पेट्रोलचे भाव, भाज्यांचे भाव गगन आसमानाला चुंबलेले आहेत, तरी पण अजून त्यांचं लक्ष नाहीये. ते अजिबात जनतेकडे बघण्यासाठी त्यांना वेळ नाहीये. नुसते भांडणं करतायत आणि भांडणं चालू आहेत. म्हणून मला एकच या ठिकाणी सांगायचं आहे आपल्याला की आपण आता सध्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्या पक्षांना बाजूला ठेवा आणि एकदा मनसेला, माननीय राजसाहेबांना संधी द्या, ही मी तुम्हाला विनंती करते. आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष फक्त साहेबांकडे आहे, राजसाहेबांकडे आहे. आणि लोक सांगतात देखील की आज काही ना काहीतरी घडेल, महाराष्ट्र घडवतील ते म्हणजे राजसाहेब घडवतील. म्हणून मला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आता फक्त मनसेकडे बघा आणि माननीय राजसाहेबांना पुन्हा एकदा संधी द्या. म्हणजे आपल्या कोकणाकडे जे दुर्लक्ष झालेलं आहे ते आपल्याकडे नक्कीच चांगलं होईल आणि सुधारेल कोकण. आणि आपल्याला समृद्धी मार्ग जे झालेला आहे तिकडे ते आपलं इकडे पूर्ण होईल अशी मी आशा बाळगते. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद स्नेहलताई. पुढच्या वक्त्यांना इथे मी बोलावण्यापूर्वी सर्व जे स्वयंसेवक आहेत, व्हॉलंटियर्स आहेत, त्यांनी जे बाहेर जितके महाराष्ट्र सैनिक असतील त्यांना आतमध्ये बसून घेण्याची कृपा करावी. यापुढील वक्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस आणि महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे अध्यक्ष आणि वॉटरमॅन अशी ज्यांची ओळख आहे असे श्री मनोज चव्हाण यांना मी या सभेला संबोधन करण्यासाठी आमंत्रित करतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवप्रभूंना विनम्र अभिवादन करून परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना मानाचा मुजरा करून व्यासपीठावर विराजमान झालेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे आमचे नेते मंडळी, पक्षाचे उपाध्यक्ष, पक्षाचे सरचिटणीस, मातेने ज्याने जन्म दिला पण ज्याने आम्हाला आमचं कर्म दिलं असे आमचे राजसाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून
या रत्नागिरीमध्ये परशुरामाच्या भूमीमध्ये लोकमान्य टिळक मनोज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत जमलेले सर्व रत्नागिरीकर, रत्नागिरी जिल्ह्याचे बंधू भगिनींनो आणि मातांनो, कोकण निसर्गाने विशेष प्रेम करणारा असं कोकण, परमेश्वराचं विशेष लक्ष असणारं असं कोकण, 750 किलोमीटरची किनारपट्टी असणारं आमचं कोकण, इतकं जबरदस्त आणि असं संपन्न कोकण अख्ख्या देशामध्ये अशा पद्धतीचं वातावरण किंबहुना परमेश्वर इतका आशीर्वाद कोणाला देऊ शकत नाही असं हे आमचं कोकण. नांदगावकर साहेब गेल्या 10 वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांच्या नीचपणामुळे असो किंवा सत्ताधाऱ्यांच्या स्वार्थीपणामुळे असो, माझ्या कोकणच्या जनतेने काही एका पक्षाला भरभरून दिलं, परंतु त्याची त्यांनी माती केली अशी वेळ आता म्हणायची पाळी आलेली आहे. या सभेचं नियोजन खरं एक वेगळ्या पद्धतीचंच आहे. जनजागृती सभा असणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचे सगळ्यांचे आपले डोळे उघडणं आता कोकण जनतेचे गरजेचं आहे. ज्या कोकणामध्ये खूप काही गोष्टी करता आल्या असत्या. 750 किलोमीटरची किनारपट्टी आहे. या ठिकाणी आता वक्ते काही बोलले की पर्यटन करता काय नसतं केलं, तर पर्यटन करता खूप काही गोष्टी केल्या असतात. 1200 किलोमीटरची किनारपट्टी गुजरातमध्ये आहे, परंतु कधीही गुजरातचा समुद्र दाखवला जात नाही. परंतु 750 किलोमीटरची किनारपट्टी नांदगावकर साहेब संपूर्ण जगात दाखवली जाते. हे आमचं रत्नागिरी आहे, हे आमचा जिल्हा आहे. हे या राजकारणी लोकांना समजू नये, हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. अनेक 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 पर्यटन उद्योग या ठिकाणी आले असते. सगळं दिलेलं आहे निसर्गाने, ते फक्त जगापुढे आणायचं आहे, जगापुढे मांडायचं आहे, पण इच्छाशक्ती नाही आहे. असे प्रकल्प आणा की कोकणाचं वाटोळं कसं होत आहे, अशा पद्धतीचं फक्त गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी प्रकल्प येण्याचा प्रयत्न झाला. पुढे जाऊन थोडा अभ्यास केला तर त्या अभ्यासामध्ये असं दिसून आलं की असे प्रकल्प ज्याला सिच्युएशन, ज्याला जागा म्हणतात, ती जागा चांगल्या पद्धतीचा उद्योगाची जागा कोकणच आहे. मग आपल्या सरकारला आणि पक्षाला पैसे किती मिळतात ते बघा, आणि अशा पद्धतीचे प्रकल्प आणा. जनता गेली खड्ड्यात, 5 वर्षानंतर बघू काय करायचं त्यांचं. आणि मग अशा पद्धतीचं वातावरण ठेवून घ्यायचं, कारण आपण झोपलो होतो. खूप खूप विश्वास ठेवला आपण, आणि त्या विश्वासाचा विश्वासघात केला. याच्याकरता बांधवांनो आज ही खऱ्या अर्थानं सभा आहे. किती दुर्दैव आहे अभ्यंकर साहेब, या ठिकाणी समुद्र किनारपट्टी कोकणामध्ये आहे, पण मत्स्य जे फिशिंग युनिव्हर्सिटी जी आहे ती नागपुरामध्ये आहे. ती नागपुरामध्ये हलवण्याचा प्रयत्न करतायत. ही दुर्दैवाची गोष्ट नाही का? समुद्र इथे आहे. ज्या गोष्टीच्या परमिशन या ठिकाणी जर कुठला प्रकल्प आणायचा झाला तर त्या परमिशनच्या कंपन्या सगळ्या नागपूरमध्ये, त्या जिथे काही उगत नाही अशा पद्धतीने समुद्राची टेस्टिंग करणारी कंपनी कुठे असेल तर ती विदर्भात आहे. माझ्याकडनं मलेशियात त्या कंपन्या बोलून घ्याव्या लागतात. या ठिकाणी आपल्याकडे प्रकल्प येताना माझ्या रत्नागिरीच्या जनतेला फक्त क्लास 4 फक्त नोकरी मिळणार आहे, ही देखील या राजकारणाला अक्कल नाही. या कोकणामध्ये कुठले कुठले उद्योग यावेत, त्याचं शिक्षण प्रणाली, त्या ITI किंवा IIT ज्या आहेत त्या संस्था पहिल्या उभ्या कराव्या, आणि मग त्या उभ्या झाल्यानंतर माझा कोकणचा जो माणूस आहे, 10वी असेल, 12वी असेल, ग्रॅज्युएट झालेला असेल, त्याला तिथे परिपक्व शिक्षण करा, आणि मग त्या प्रकल्पामध्ये नोकरी स्थानिकांना लागते. ही अक्कल देखील आमच्याकडे राजकीय लोकांना नाही, कारण फक्त टक्केवारी करायची आहे, ही परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये बदल व्हायची आता खऱ्या अर्थानं संधी आहे. सरकार कोणाचंही असो, पण आजच्या तारखेला माननीय राज ठाकरे साहेबांकडे एका वेगळ्या विश्वासाच्या नजरेने बघितलं जात आहे. मग कोळी बांधवांचे प्रश्न असो, शिक्षकांचे प्रश्न असतो, शिक्षणाचे प्रश्न असो, सगळेजण पहिलं टार सोडवतात ते माननीय राज ठाकरे साहेबांच्या घराचं. ही परिस्थिती बांधवांनो आता या 10 वर्षात आली. हा पर्याय दिलाय आपल्याला. 40, 50, 70 वर्षामध्ये काही नसेल झालं, परंतु एक
तरुण उमगाचं आहे नेतृत्व महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं आता लाभणार आहे. आणि ती संधी आपण वाया नका घालू हे सांगण्याकरता या ठिकाणी आम्ही उभे राहिलो. बदल हवा आहे, गुंडगिरी करते, काही नाही झालं तर कानाखाली मारते, यांची कामगार सेना अशी आहे, यांच्या अनेक पक्षामध्ये काय करायचं नाही, पण सीधी उंगली से अगर घी नहीं निकलता तो उंगली तो टेढ़ी करनी पड़ती है ना. बदलामध्ये राजकारण करायचं असेल तर बदला असं त्यांचं म्हणणं आहे. अरे हम मचलते तो तूफान मचलता है, हम उबलते तो भूजल उबलता है, हमें बदलने की कोशिश ना करना यारो, हम बदलते तो इतिहास बदलता है. ह्या वृत्तीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सध्या काम करते. डबकं म्हणे, लहान पक्ष झाला आता, डबकं आहे, होय डबकच आहे. चला हम वो तालाब है जहां शेर भी सर झुका के पाणी पिणे आता है, हे विसरू नये, लक्षात ठेवा. आणि म्हणून येणारा काळ खूप महत्वाचा आहे. या ठिकाणी प्रश्न तिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, हे लक्षात ठेवून आम्ही शपथ घेऊन आम्ही सगळे उतरलोय. आणि म्हणून प्रश्न तिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, आणि प्रश्न तिथे विरोधाचा, मार्ग तिथे उद्धवाचा, ही परिस्थिती आजही ते विरोध करण्याकरता आलेले आहेत. याच्या अगोदर अक्कल नव्हती त्यांना. अनेक कातळ शिल्प फुकट जाणार आहेत, त्यावेळेला त्यांना अक्कल नव्हती, परवानगी त्यांनीच दिली होती, आणि आता त्यांना कातळ शिल्प दिसायला लागलं, कारण अभ्यासच नाहीये. माझ्याकडे पर्यटन जिल्ह्यामध्ये पर्यटन करत असताना पर्यटन मंत्री कोण आहे, त्याला काहीतरी पर्यटनाची माहिती असणं गरजेचं आहे. एक फार मोठा बिल्डर आपण पर्यटन मंत्री म्हणून आणून बसवला आहे, कसं काय पर्यटनाचा विकास होणार मला माहितीच नाहीये ना, कारण मी 6,000ची जागा ₹1,00,000 विकणारा माणूस आहे, त्यामुळे मला पर्यटन कसं कळणार. आणि म्हणून एक पाऊल पुढे बांधवानो, कोणाची सरकार असू ते, अत्यंत चांगल्या पद्धतीचे अभ्यास असणारे अभ्यासू नेते मंडळी असो किंवा अभ्यासू लोक, माननीय राज ठाकरे साहेबांनी आपल्या पक्षामध्ये त्यांना पदं दिली आहेत. मी स्वतः एक हॉटेल मॅनेजमेंटचा माणूस आहे, आम्ही सर्व्हिस इंडस्ट्रीची माणसं आहोत. एक पाऊल पुढे आव्हानेमध्ये सरकारला की खरंच जर तुम्ही पर्यटनसाठी जर काम करत असाल या ठिकाणी, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आम्ही आमच्यासारखी माणसं तुम्हाला संपूर्णपणे गाईडन्स देण्यात तयार आहेत. हे आव्हान आमचं स्वीकारा, आणि आम्ही ती संपूर्ण मार्ग रत्नागिरीमध्ये खऱ्या अर्थानं सुजलाम, म्हणजे नको मॉरिशसला जायला, नको मलेशिया, सिंगापूर, बँकॉक, कुठल्याही समुद्र किनारपट्टीमध्ये जायला, या महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंबहुना सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये काय पद्धतीचं पर्यटन करू हे आम्ही द्यायला आयडिया तुम्हाला तयार आहोत. हे आव्हान आहे, आव्हान स्वीकारा. आणि निश्चितपणे येणारा काळ जरी खडतर असला तरी आता डोळे उघडे आणि कान उघडे करून खऱ्या अर्थाने एक तरुण नेतृत्व तुमच्या समोर पर्याय म्हणून उभं राहिलंय. माननीय राज ठाकरे साहेबांच्या पाठीशी खरे एकदा तरी उभे राहा. या महाराष्ट्राचा सुजलाम सुफला झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं वचन आणि ग्वाही देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मनोज चव्हाण साहेब. खूप खणखणीत आणि दणदणीत असं आपलं मनोगत झालं. मी पुढील मार्गदर्शनासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, कोकणचे सुपुत्र आणि कोकणावरती अगदी बारकाईने लक्ष ठेवून असणारे मान्य शिरीन सावंत साहेब यांना इथे आमंत्रित करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या या कोकणातील वचन दिल्याप्रमाणे आयोजित केलेल्या आदरणीय राजसाहेबांच्या सभेसाठी उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे ही काही आव्हान सभा नाही किंवा उत्तर सभा नाही. ही सभा केवळ ज्यांच्यावर राजसाहेब मनापासून प्रेम करतात त्या कोकणवासियांचं दर्शन व्हावं यासाठी म्हणून आयोजित केलेली ही सभा आहे. मला कल्पना आहे सध्या कोकणातल्या लोकांचे कामाचे दिवस आहेत, आंब्याचा सीझन सुरू आहे, काजूचा सीझन सुरू आहे, लोक येणाऱ्या पावसाळ्यासाठी जी बेगमी करायची त्यासाठी मागे आहेत. परंतु तरी देखील जी वचनपूर्ती करायची त्यासाठी म्हणून आजची ही सभा आयोजित केलेली आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात जो राजकारणाचा दशावतार दिसतो आहे, खरं म्हणजे आम्ही कोकणी लोक
दशावतार हा आमच्या जत्रेत बघतो, आमच्या उत्सवात बघतो, पण आता तर हल्ली रोज टीव्हीवर आम्हाला दिसतोय. या हंगामामध्ये ज्याच्यावर आमचं जीवन चालतं, पोट चालतं, त्या आंब्याने आम्हाला दगा दिलाय. या हवामानामुळे या कोकणचा आंबा 20% पण आलेला नाही आहे. परंतु सर्व सरकारचं लक्ष हे अवकाळी पाऊस पडणाऱ्या विदर्भावर, मराठवाड्यावर, पश्चिम महाराष्ट्रावर आहे. जरूर असावं, परंतु कोकणावर देखील लक्ष द्यावं. आज राजसाहेबांना भेटायला अनेक आंबा बागायतदार आले होते, काजू बागायतदार आले होते. मागील 2 आठवड्यापूर्वी आदरणीय राजसाहेबांनी आमच्या समवेत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. अनेक विषयांसोबत हाही महत्वाचा विषय होता की काजू बी तो शेजारच्या गोवा राज्यामध्ये 150 रुपयांनी घेतला जातो, परंतु आमच्या कोकणामध्ये ज्याच्यावरती आमचं पोट आहे, साधारणपणे 45% महिला ज्या कारखान्यामध्ये काम करतात, त्या काजू कारखाने बंद व्हायची वेळ आलेली आहे आणि त्या काजू बीचे दर 100 रुपयापर्यंत आणून ठेवलेले आहेत. आणि विकत घेणारे कोण आहेत? तर हे सगळे बाहेरचे परप्रांतातले जे व्यापारी आहेत, ते सिंडिकेट करून या कोकणातला काजूचा दर पाडतायत. आणि त्यासाठी म्हणून आज राजसाहेबांनी खास त्या काजूबीवाल्यांचा प्रश्न त्याचा देखील चर्चा केली. अनेक प्रश्न कोकणामधले प्रलंबित आहेत. चिपीला विमानतळ काढलंय, एक विमान येतं, कधी येतच नाही. बिचारे लोक 500-500, 1000-1000 रुपये खर्च करून गाडीने त्या चिपी विमानतळावर पोहोचतात आणि तिथे गेल्यावर कळतं की आजचं विमान रद्द झालंय. म्हणजे काय कोकणच्या माणसाची थट्टा लावलेली आहे. तुम्ही तुमच्या राजकारणात मग्न आहात, परंतु कोकणातल्या लोकांच्या समस्यांकडे बघायला कोणाला वेळ नाही. मुंबई गोवा महामार्ग गेली 10 वर्ष आम्ही अडखडत रखडत कोकणामध्ये येतोय. अनेक अपघात घडतायत, परंतु त्यांचं तेच चालू आहे. कधी कंत्राटदार पळतोय, तर कधी शासनाने डिंब बसलेलं आहे. ह्या सर्वांवरती बोलण्यासाठी म्हणून आज राजसाहेब या सभेच्या माध्यमातून या सरकारची लखतरं काढणार याबद्दल मला विश्वास आहे. आजच्या या सभेसाठी मंडणगड पासून ते बांद्यापर्यंतची लोक आलेली आहेत. हे सर्व महाराष्ट्र सैनिक राजसाहेबांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. काही गाड्या अडकल्यामुळे या सभास्थानी पोचायला वेळ होतोय, परंतु थोड्याच वेळात राजसाहेबांचं आगमन होईल. तुम्हा सर्वांना मी इथे शुभेच्छा देतो आणि तुर्तास इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सावंतसाहेब. थोड्याच वेळात राजसाहेबांचं इथे आगमन होणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री अभिजित पानसे साहेब यांना मी विनंती करतो की आपण या सभेस संबोधित करावे. सन्माननीय राजसाहेबांना वंदन करून तुमच्या समोर बोलतो. खरं तर या वक्त्यांच्या रांगेमध्ये माझं नाव नव्हतं, पण नांदगावकर साहेबांना मी एक मुद्दा मांडावा की जो शासनापर्यंत आणि तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे, म्हणून त्यांनी मला सांगितलं. खरं तर हा मोठ्या प्रमाणात नांदगावकर साहेब किंवा साहेबांनी मांडावा असा मुद्दा होता. एकंदरीत सध्याचं जे वातावरण आहे महाराष्ट्रातलं सोडूनच देऊ, कारण इथे कुठलाही नेता, कुठलाही काही खासदार कोणाचंही नाव घेतलं तर मी मध्येच इकडे आणि तिकडे विचारतोय, हा सध्या कुठल्या पक्षाचा आहे, हा या गटाचा आहे, त्या गटाचा आहे. आणि इतकं विचित्र वातावरणामध्ये नेमकं आपण सामान्य माणसं, सामान्य मतदार म्हणून पहिले आपण भांबावून गेलो, नंतर राग आला, आणि आता बहुतांशी तरुण पिढी आणि तरुण सगळे लोक किंवा आपण सुद्धा आता ते राजकारण नकोच रे बाबा, इथपर्यंत आपण पोचलेलो आहोत.
वेळोवेळी आपण सांगतो याच व्यासपीठावर आम्ही असतो, मनसेचे आहोत, त्यामुळे आम्ही राजसाहेबच असे नेते पाहिजेत वगैरे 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 सगळेजण बोलत असतो. पण रत्नागिरीसारख्या किंवा कोकणासारख्या लोकांनी गेली अनेक वर्ष एका विचारधारेला मतदान केलं. सन्माननीय बाळासाहेबांच्या विचारांना मतदान केलं. आता गोंधळ महाराष्ट्रात असा चालू आहे की बाळासाहेबांचे विचार, माननीय बाळासाहेबांचे विचार माझे आहेत का तुझे आहेत, तुझे आहेत का त्याचे आहेत, याच्यातच नुसता गोंधळ चाललाय. पण आपण हा विचार करणार आहोत का की या सगळ्या मारामारीमध्ये त्यांना विचारांशी घेणं देणं आहे का सत्तेशी घेणं देणं आहे हे न कळलं पण आपण मूर्ख नाही आहोत. सतत कोकणाच्या विषयात कोकणाने किती मतदान केलं, वर्षानुवर्ष केलं, आपण करत राहतो. कॉन्ट्रॅक्टर असतो तो मंत्री होतो किंवा मंत्र्याच्या घरातच कॉन्ट्रॅक्टर असतो, किंवा मालवणपासून अगदी बांद्यापासून ते अगदी रायगडपर्यंत त्यांचेच रस्ते, त्यांचीच मशिनरी, त्यांचंच सगळं, आणि आपण मुकाटपणे ते सहन करत असतो. आणि आपल्याला वाटतं की नाही आपल्या हातात काय आहे. नेहमी सन्माननीय राजसाहेब सांगत असतात की आपल्या हातात काय, तर आपल्या हातात अशी ताकद आहे की आपण या सगळ्यांना घरी बसवू शकतो. पण त्यासाठी आपल्याला एक नेतृत्वाची गरज असते. आणि मी अतिशय प्रामाणिकपणे मनापासून सांगतो की गेले काही वर्ष तुम्ही बघत असाल, टीव्ही लावायचा, टीव्ही हल्ली लावायला कंटाळा येतो. मगाशी उल्लेख केला कोणीतरी इकडच्या खासदारांचा, पण मला असं वाटतं की राऊत हे नाव सध्या घेऊच नाही हो. म्हणजे त्या नावाला काय झालंय मला माहिती नाही, पण इकडचे असो किंवा तिकडचे असो त्यांच्याविषयी आता काय सतत बोलून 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 कंटाळा कसा येत नाही आपल्याला, पाहायचा कंटाळा आला. प्रश्न कुठेतरी एका व्यक्तीविषयी नाहीये, प्रश्न कोणा एकाविषयी बोलण्याचा नाहीये. माझं म्हणणं आहे की ही तरुण पिढी, आपण म्हणतो की ही सगळी कोकणातली हिंदुत्व विचारांची आहे, सन्माननीय राजसाहेबांना मानणारी आहे, त्यांची भाषणं तर आपण सगळेच ऐकत असतो. पण एक नीट विचार केला तर गेले अनेक दिवस, अनेक वर्ष, 2-4 वर्ष जर बघत असलो तर सतत आमची युती कोणाशी, आघाडी कोणाशी, गट कोणाचा, अमुक कोणाचा, तमुक कोणाचा, तू कसा वागला, मी कसा वागला, अक्षरशः रस्त्यावर देण्या इतक्या शिव्या आता आपण व्यासपीठावरनं आणि बाईट्समध्ये द्यायला लागलो. आपण एक वेगळा विचार करणार आहोत की नाही. सन्माननीय राजसाहेब हा एकमेव माणूस आहे, जेव्हा आपण नीट बघा, मी सांगतो म्हणून लक्षात घेऊ नका, की जो जातीपातीविषयी बोलत नाही, संपूर्णपणे राजकारणाविषयीचं राजकारण विरहित बोलतो. केवळ एकाच गोष्टीविषयी साहेब बोलतात, ते म्हणजे महाराष्ट्राचा विकास आणि आपली बेरोजगारी कशी जाईल, धंदे कसे येतील, उद्योगधंदे कसे येतील, विकास कसा होईल. आणि हे आपल्याला नकोय. मला खरंच गंमत वाटते, चव्हाण साहेब बोलले का कोणी बोललं की इथे समुद्र किनारा आहे अख्खा आणि मत्स्य उद्योग याच्याविषयी विद्यापीठ नागपुरात आहे. मग निदान संत्र्यांवरती प्रक्रिया कशी करायची याचा तरी प्रकल्प इथे आणा ना. खरं तर नांदगावकर साहेब संत्र्यांवरती नाही, इकडच्या मंत्र्यांवर कारवाई केली पाहिजे, एक प्रक्रिया केली पाहिजे, तर कोकण सुटल. इथलंच नाही, कोकणातलेच सांगतोय सगळ्या. एक विषय सतत सतत बोलला जातो, कोकणात प्रकल्प आणावेत न आणावेत याच्याविषयी काही मी बोलणं इतका मोठा नाही. पण हा मुद्दा मला साहेबांनी बोलायला सांगितलं, नांदगावकर साहेबांनी, म्हणून बोलतो. आमची अशी मागणी आहे की इथे नेहमी आपण महाराष्ट्राच्या प्रकल्पात कुठेही असो, कोकणात असो, विदर्भात असो, अजून कुठे असो, खानदेशात असो, प्रकल्प येणार असेल त्यावेळेला तो प्रकल्पाची घोषणा येण्याआधी 1 वर्ष त्या मंत्र्यांना आणि ब्युरोक्रेसीला माहिती असतं, मंत्रालयातल्या सगळ्या लोकांना माहिती असतं. आणि तुम्ही जर लक्षात घेतलं, समजा पुढच्या वर्षी इथे एक प्रकल्प येणार आहे, तर त्या वर्षभरात कोणालाही तेरे बी चूप मेरे बी चूप मध्ये आपापले चिट्टे पिट्टे सगळे तिकडे जागा घेतात. अतिशय मातीमोल भावाने जागा घेतली जाते आणि वर्षभरात प्रकल्प जाहीर केला तर त्याच 100 रुपयाच्या जागेची किंमत 10,000 रुपये होते. आणि नंतर ते सगळे मंत्री महोदय आणि त्याच्या आजूबाजूचे लोक फायदा घेतात. याच्यावरती महाराष्ट्र शासनाला आणि संपूर्ण सरकारला आमची मागणी आहे की जर असा तुम्ही प्रकल्प जाहीर करणार असाल
समजा 1 वर्षांनी प्रकल्प तुम्ही जाहीर केला आणि या वर्षभरात अनेक लोकांनी समजा जागा विकल्या असतील, तर असा GR काढावा, असा नियम काढावा की जर त्या जागा जी ती जागा प्रकल्पाकरता घेणारे ज्या लोकांची, त्या लोकांकडनं जागा गेल्या 5 वर्षामध्ये जर घेतली गेली असेल तर येणाऱ्या पैशात 50% मोबदला त्या मूळ मालकाला द्यावा, तरच हे सगळं गणित सुटेल. त्याशिवाय हे हरामखोर सुधारणार नाहीत. आपापल्या इथे जागा घेतले साहेब, तुम्ही लिस्ट बघा, मेहता आणि सगळे परप्रांतीयांच्या नावावरती जागा आहेत. आणि हा नियम झाला पाहिजे. आता सुद्धा भांडाभांड करतो कारण आपली जागा माती मोल किमतीने कोणीतरी आपली दिशाभूल करून घेतलेली असते आणि प्रकल्प आल्यानंतर आपल्या ताळूवरचं लोणी तीच जागा कोट्यावधी रुपयात दुसरा कमवून जातो. आमच्या मुलांनी काय भिका मागायच्यात? आणि विरोध करायचा असेल तर या गोष्टीला केलं पाहिजे, या नियमाकरता केला पाहिजे. मला असं वाटतं तरच प्रकल्पांना एक मोकळी जागा आणि जो भूमिपुत्र आहे त्याला नोकऱ्या बिकऱ्या या गोष्टी तर होतीलच, पण 5 वर्षाच्या कालावधीत ती जागा जर विकली गेली असेल तर जो मूळ मालक असेल तर त्याला 50% हा मोबदला दिलाच गेला पाहिजे. असं झालं तरच, आणि मला असं वाटतं तरच थोडीशी सुधारणा होईल. विषय खूप आहेत. मला असं वाटतं सन्माननीय राजसाहेब अतिशय थोड्याच वेळात येतील. त्यांचं भाषण ऐकण्यास महाराष्ट्र अख्खा उत्सुक आहे. म्हणून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय राजसाहेबांचं इथे थोडं आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी बसून घ्यावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आपल्या या डाव्या बाजूला खूपसे महाराष्ट्र सैनिक उभे आहेत. कृपया आपण बसून घ्यावं. आपल्याला मी वारंवार विनंती करतोय की आपण इथे बसून घ्यावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब गौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावता सिंहासनागिरा राजागिरा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. रत्नागिरी जिल्ह्यातर्फे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सत्कार करण्यात येत आहे. मी रत्नागिरी जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना
तालुक्यातील युवकांचा पक्षप्रवेश होत आहे. मी या सर्वांना व्यासपीठावर आमंत्रित करतो की आपण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वती पक्षात प्रवेश करायचा आहे. प्रीतम गावडे, राहुल मोंडकर, लौकिक मेहतर, चिन्मय काकवेलकर, गणेश सातार्डेकर, प्रमोद डिसोलकर, तथागत मालवणकर, कुणाल चोंडणेकर, ओमकार चव्हाण, संस्कार गावकर, यशवंत भानजी आणि शिरोडा ग्रामपंचायत सदस्य आहेत. या सर्वांनी आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेला आहे. त्यांचं सर्वांचं इथे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. जे समोर उभे आहेत त्यांनी सर्वात लवकर बसून घ्यावे आणि आपली सर्वांची इथे प्रतीक्षा आपण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची प्रतीक्षा करतात. मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे विनंती करतो की आपण सभेस मार्गदर्शन करा. जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज आपल्या सभेसाठी म्हणून आपल्या मुंबईवरनं येणारे आपले शाखाध्यक्ष त्यांच्या गाडीला अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये आपले एक महाराष्ट्र सैनिक देऊ साळवी यांचं त्या अपघातात निधन झालं. त्यांच्या पत्नीलाही थोडा मार लागलाय. सभा संपल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला आपापल्या घरी जाल, आपापल्या गावाला जाल, जिल्ह्यात जाल, तेव्हा जाताना आपण गाड्या नीट सांभाळून सावकाश चालवत जा. ते दिलेले सीट बेल्ट हे उगाच नसतात आणि ते गाडीला दिलेले जे सीट बेल्ट्स असतात, काही अनेक गाड्यांमध्ये हल्ली तर सगळ्याच गाड्यांमध्ये जवळपास त्या SRS बॅग झाल्या आहेत. त्या SRS बॅग्स तुम्हाला अपघातापासून वाचवतात. पण जर समजा तुम्ही तो सीट बेल्ट लावला नसेल तर ती SRS बॅग ऑन होत नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, या महाराष्ट्राला तुम्ही भविष्य आहात महाराष्ट्राचं, महाराष्ट्राला तुमची गरज आहे. त्याच्यामुळे तुम्ही जाताना काळजी घ्या आणि व्यवस्थित जा. मागच्या वेळेला मी जेव्हा कोकणाच्या दौऱ्यावरती आलो असताना पत्रकार बांधव मला भेटले होते आणि त्यावेळेला मी जरा सांगितलं होतं मला कोकणामध्ये मी सभा देणार आहे. अनेक लोक बोलले इकडे करा, तिकडे करा, तिकडे करा. मला सगळीकडेच करायचे आहेत. पहिल्यांदा म्हटलं जिल्हा रत्नागिरी, म्हटलं शहर रत्नागिरी निवडू, म्हणून आज रत्नागिरीला पहिली सभा आज तुमच्या समोर होत आहे. बरेच विषय तुंबलेत. नाले सफाई होणं गरजेचं आहे. पावसाळा तोंडावरती आहे. सध्याची महाराष्ट्राची एकूणच राजकीय परिस्थिती गेले काही महिने मला समजेल अशीच झाली ती. गेले काही वर्षच, 1-2-4 वर्ष तर झाली, तर काही कोण कुठे आहे तेच समजत नाही मला. काही आमदार ज्या वेळेला समोर येतात त्यावेळेला प्रश्न पडतो की विचारू असं वाटतं सध्या कुठे आहे. आणि दुसरीकडे तो राजीनाम्याचा गोंधळ सुरू होता, तो काल संपला. अनेक लोक, मी मागे एकदा म्हटलं होतं, मी जेव्हा त्यांनी सांगितलं, जाहीर केलं होतं की मी निवडणूक लढवणार नाही, त्यावेळेला मी म्हटलं होतं की पवारसाहेब स्वतः सांगतायत की मी निवडणूक लढवणार नाही,
तुमचं काय मत आहे? समोर पवार साहेबच उभे आहेत. ते म्हणतात नाही नाही, निवडणूक लढवली पाहिजे तुम्ही. मला असं वाटतं खरंच त्यांना राजीनामा द्यायचा होता. पण जेव्हा त्यांनी राजीनामा दिल्यानंतर अजित पवार ज्या प्रकारे वागलेत, तो गप्पा बस, तो शांत बस, तो माईक हातात घे, ते सगळं पवार साहेबांच्या डोळ्यात देखत होत असताना पवार साहेबांच्या मनात आलं असणार, अरे मी आत्ता राजीनामा दिलाय, हा माणूस असा वागतोय, खरंच जर दिला तर हा उद्या मला पण सांगेल गप्पा बस. मला असं वाटतं त्या भीतीपोटी, त्या भीतीपायी त्यांनी राजीनामा मागे घेतला. भानगड नको. हे आत्ता असं वागतं, पुढे कसं वागेल? काय चालू होतं, काही पोच नाही, काही नाही, काही नाही. जवळपास आतून उकळ्या फुटत होत्या की होतंय ते बरं होतंय. मी त्या दिवशी माझ्या एक मुलाखत झाली, त्या मुलाखतीमध्ये मी सांगितलं होतं काकांकडे लक्ष द्या. ते कधी कोणती गोष्ट करतील काय सांगता येत नाही. असो, तो त्यांच्या पक्षातला विषय, आपल्याला काय देणं घेणं त्याच्याशी. आज कोकणामध्ये आलोय, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पण त्या प्रलंबित राहण्याची कारणं किंवा ते प्रश्न उभे राहण्याची कारणं हे तुम्ही आहात. त्याच व्यापारी लोकप्रतिनिधींना निवडून देऊन, त्याच पक्षांना निवडून देऊन त्या पक्षांनी सगळा अख्खा कोकणाचा व्यापार करून ठेवलाय. तुम्ही तिथेच, तुम्ही तसेच. आणि 30 माणसं निवडून देत आहेत. राज्य सरकारमध्ये त्यांनाही काही किंमत नाही. कारण त्यांची किंमत झालेलीच आहे. मी मागच्या वेळेला जेव्हा आलो मी या कोकणाच्या रस्त्यावरनं 2007 साली, 2007 मुंबई गोवा मार्गाचं काम सुरू झालं. अजून पूर्ण होत नाहीये. काय करतात तुमचे लोकप्रतिनिधी? कुठे आहेत तुमचे खासदार? कुठे आहेत तुमचे आमदार? कारण त्याच लोकांना सतत तुम्ही निवडून देताय, त्यांना फरकच पडत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की अरे काम केलं काय नाही केलं काय, ही माणसं आम्हाला निवडून देणारच आहेत. खास खळग्यातनं आणि खड्ड्यामधनं जाणार आहेत तुम्ही. तुमच्याबद्दल आपुलकी तर शून्य आहे लोकांना. तीच गोष्ट बघा, 2007 ला सुरू झालेला हा प्रकल्प मुंबई गोवा रस्ता आज 2023 म्हणजे जवळपास 16 वर्ष झाली. 16 वर्ष अजून काही नाही. मधले पॅचेस फक्त झालेत. मधले मी जेव्हा या रस्त्यावर गेलो मागच्या वेळेला, त्यावेळेला मी देवेंद्र फडणवीसांना फोन केला. म्हटलं अहो त्या रस्त्याचं म्हटलं एकदा बघा काहीतरी. म्हटलं मला बोलले तुम्ही नितीनजींशी बोलून घेता का? गडकरींशी. म्हटलं बोलतो. नितीनजीने फोन लावला मी गडकरींना. मी म्हटलं नितीनजी, म्हटलं मी आता त्या मुंबई गोवा आपल्या पुण्या गोव्या रस्त्यावरनं आलो. म्हटलं काय हालत झाली म्हटलं त्या रस्त्याची. इतकी वर्ष झाली म्हटलं रस्ता पूर्ण होत नाही. मला म्हणाले अहो काय करणार, त्याचे कॉन्ट्रॅक्टर पळून गेले. ज्यांना आजपर्यंत तुम्ही निवडून दिलत त्यांच्यापैकी एकाने तरी विचारलं का हे पळून कसे गेले, का गेले, हा रस्ता का नाही होत आहे?
कारण या लोकांना फक्त तुमच्याशी मतदानाशी फक्त निगडीत हे संबंध विषय आहे तुमचा. मतदान करा, मोकळे व्हा, आमचे आम्ही, तुमचे तुम्ही. तोच समृद्धी महामार्ग बघा, नागपूर पासून मुंबईपर्यंत, आता नाशिकपर्यंत आला, शिर्डीपर्यंत आला, सुरू पण झाला. काळ काय? 4 वर्षात. नागपूर ते शिर्डी आता पुढचं काम सुरूच आहे अजूनही, पण इथपर्यंत झाला. काम सुरू होऊन त्याचं पूर्ण होऊन गाड्या रस्त्यावर फिरायला लागल्या. आमच्याकडे 16 वर्ष आमच्याकडे कोकणातला रस्ता आमचा पूर्ण होत नाहीये. आणि मी नेहमी सांगत आलो ना, याचं कारण तुम्हाला गृहीत धरलेलं आहे. गृहीत कोण तुम्ही? मतदानाच्या दिवशी फक्त जिवंत राहा म्हणजे झालं, बाकी तुम्हाला मोजतात कोण? अजूनही आमचे तेच प्रश्न, आम्ही त्याच गोष्टींवरती आम्ही कोकण बोलतो आहोत. पण आम्हाला राग येत नाही कोणत्या गोष्टीचा, आम्हाला वाईट वाटत नाही त्या गोष्टींचं. आज राज ठाकरे बोलून गेला, उद्या विसरून जाणार तुम्ही. मनाला लागत देखील नाही आमच्या की अरे आमचा अपमान, ढळढळीत अपमान करतायत ही लोक, पण आम्हाला काही नाही त्याचं. खरं तर कोकणासारखा भाग, परमेश्वरी आशीर्वाद मिळालेला भाग, आज आम्ही इथे भांडतो, वाद चालू आहेत. प्रकल्प नाणारला होणार का बारसूला होणार? हे नवीन बारसू कुठून आलं? मला वाटलं नाणारचं नाव बदललं आणि बारसू झालं. हे कुठून होतंय? कुठून या सगळ्या गोष्टी होत आहेत? कुठून? मला कोकणातल्या मला लोकांबद्दल पण मला आश्चर्य वाटतं. अरे तुमच्या पायाखालनं तुमच्या जमीन निसटून जाते, 100 एकराचे पॅचेस निघून जात आहेत, 1000 एकर जमीन निघून जाते. समजत नाही तुम्हाला? कळत नाही कोणतरी विकत घेत आहेत म्हणून? आणि हे सगळे लोकप्रतिनिधी जे आहेत ना, या लोकप्रतिनिधींना पहिल्यांदा कळतं की इथे प्रकल्प कोणता येणार आहेत. कवडीमोल दामातनं तुमच्याकडनं जमिनी विकत घेतात आणि जेव्हा तो प्रकल्प जाहीर होतो त्यावेळेला सरकारकडनं किती त्याच्या म्हणजे 1000 पट जास्ती पैसे घेऊन मोकळे होतात. व्यापार चालू आहे नुसता. नाणारमध्ये प्रकल्प आणणार होते, नाणारला विरोध झाला, अचानक बारसू नाव आलं. माझ्याकडे आज कलेक्टर आले होते, मी त्यांना विचारलं, म्हटलं का हो, म्हटलं बारसूमध्ये किती जमीन आहे? किती? म्हटलं हातात किती जमीन आली? 1000 एकर आली. कशी आली? कळलं नाही तुम्हाला? जमीन विकताना कळलं नाही आपल्याला? मुंबईवरनं अनेक लोक ज्या वेळेला कोकणामध्ये येतात, गणपतीच्या वेळेला येतात, होळीच्या वेळेला येतात, तुमच्यामध्ये चर्चा होते. चर्चा झाली नाही तुमची? मग येऊन भेटता ते कशासाठी भेटता? सकाळच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला, ज्या वेळेला आपल्या मंदिरामध्ये ज्यावेळेला तुम्ही बसता आणि गप्पा मारता, त्यावेळेला तुम्हाला माहिती नाही की आपल्या खालची जमीन गेलेली आहे? याच लोकप्रतिनिधींचे व्यापारी मित्र इथे तुमच्यासमोर फिरत असतात, कवडीमोल किमतीने तुमच्याकडनं जमिनी विकत घेतात आणि मग ती सरकारला बड्या दामामध्ये विकतात. आम्हाला समजत कसं नाही? कोकणासारखा भाग, प्रतिभावान भाग, प्रतिभा संपन्न भाग, महाराष्ट्रामध्ये जर समजा आपण पकडलं, महाराष्ट्राला प्रत्येक राज्याला, मी मागच्या वेळेला सांगितलं होतं, प्रत्येक राज्याला जसे भारतरत्न असतात तसे महाराष्ट्राला भारतरत्न आहेत. आता 8 आहे, आता 8 मिळालं.
पण या 8 जर समजा तुम्ही काढलं तर या 8 6 भारतरत्न ही कोकणातली आहेत. पावा काणे घ्या, धोंडो केशव कर्वे घ्या, विनोबा भावे घ्या, डॉक्टर आमचे बाबासाहेब आंबेडकर घ्या, लता मंगेशकर घ्या, सचिन तेंडुलकर घ्या, हे सगळे कोकणातले आहेत. आणि पावा काणे, धोंडो केशव कर्वे, विनोबा भावे आणि जन्म इंदोरचा जरी असला तरी संपूर्ण बालपण ज्या ठिकाणी गेलं त्यातले 4 जण बाबासाहेब आमचे आंबेडकर, हे 4 जण एकट्या दापोलीतले आहेत. इतका प्रतिभा संपन्न हा महाराष्ट्र, हा कोकण, तुम्हाला मूर्ख बनवतायत. ज्या शिवछत्रपतींनी सांगितलं होतं की तुमची जमीन, आपला शत्रू समुद्रमार्गे येईल, समुद्रमार्गे आला तर आपल्या जमिनी घेईल तो आणि राज्य करेल. म्हणून आमच्या शिवछत्रपतींनी समुद्र आरमार उभं करायचं ठरवलं. हे समुद्र आरमार उभं करताना इथे भाटे नावाचं गाव आहे, बरोबर. इकडचे 2 भाऊ, एक वेंटाची भाटकर आणि एक मायनाक भंडारी, हे 2 भाऊ, या 2 भावांनी आमच्या शिवछत्रपतींचं समुद्र आरमार सांभाळलं, पहिलं उभं केलं. एकाने गावावरनं आडनाव घेतलं आणि एकाने जातीवरनं आडनाव घेतलं, म्हणून एक वेंटाची भाटकर आणि दुसरा मायनाक भंडारी. तुमच्या पायाखालची एकदा जमीन गेली ना की तुमचं अस्तित्व तर काय, कोण तुम्ही. तुम्ही या देशाचे नागरिक आहात. नागरिक आहात म्हणजे काय आहात. एक जमिनीचा तुकडा तुमच्या नावावरती आहे, त्या जमिनीवरती तुम्ही उभे आहात. मी मागच्या वेळेला एकदा माझ्या काही 2 भाषणामध्ये मी सांगितलं होतं ना, जमीन, जमीन म्हणजे काय, भूगोल. आपण म्हणतो ना की मोगलांचं राज्य आलं, मग ब्रिटिशांचं राज्य आलं, मग दुसरं महायुद्ध झालं, मग पहिलं महायुद्ध झालं, मग तिथून चंगेज खान आला, मग ह्याने इथे आक्रमण केलं, मग रशियाने असं केलं, मग तसं केलं. ह्या सगळ्या गोष्टीचा इतिहास म्हणून जो तुम्ही पाहिलात आजपर्यंत, तो इतिहास भूगोलाशिवाय नाही. प्रत्येकाने जमीन पादाक्रांत केली, जमीन जमीन घेतली ताब्यात. या देशाची, या प्रदेशाची मी जमीन ताब्यात घेतोय. तिची जमीन ताब्यात घेणं जे आहे ना, त्याला आपण इतिहास म्हणतो. आमच्या शिवछत्रपतींचं जे स्वप्न होतं, जे पुढे मराठेशाहीने, पेशव्यांनी जे पूर्ण केलं, की आपला महाराष्ट्राचा भगवा हा अटके पार फडकवला. अटके पार फडकवला म्हणजे कुठे, आज पाकिस्तानामध्ये तिथे अटक नावाचा किल्ला आहे. त्या अटक नावाच्या किल्ल्यावरती, आता ते पाकिस्तानात आहे, अफगाणिस्तानच्या जवळ, त्या किल्ल्यावरती भगवा लागला गेला, म्हणून त्याला आपण अटके पार झेंडा फडकवला म्हणतो. जमीन ताब्यात घेतली आम्ही. ती जमीन ताब्यात घेणं म्हणजे तुमचं राज्य. अरे तुम्ही जमिनी काढताय तुमच्या पायाखालच्या. आणि कोणत्या तरी अमराठी व्यापाऱ्यांना विकताय. आपण कोणासाठी जमीन सोडतो आहोत, आपण काय करतो आहोत, ह्याचं भान नाही आपल्याला. तो दाभोळला एनरॉनचा प्रकल्प आला पूर्वी, त्यावेळेला त्याला पण विरोध झाला होता. एनरॉनला जमीन दिली कोणी, विकली कोणी, तुम्ही. पण तुम्हाला माहितीच नव्हतं इथे एनरॉन येणार आहे. पुढे तो जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प, माहितीच नव्हतं अणुऊर्जा प्रकल्प येणार आहे, पण आम्ही जमिनी विकून मोकळे झालो व्यापाऱ्यांना. आणि मग त्यांनी त्या तुमच्याच जमिनी 1000 पट किमतीला त्यांना विकल्या.
नाणार नाही तेच झालं, बारसूलाही तेच. आमच्या जमिनी पायाखाल्ल्या जात आहेत, पण आम्हाला कळत नाहीये आम्ही कोणाच्या घशात घालतोय ते. किती काळ रडत बसणार होतो आपण? मला हे ज्याला हे नाणार आणि हे ज्याला बारसू बिरसू प्रकरण झालं, मला संताप झाला होता, संताप. मला एकदा येऊन माझ्या कोकणवासियांशी मला बोलायचंच होतं. माझ्या कोकणामधला आज माझा तरुणी रोजगार हवाय. अहो काय नाही दिले या कोकणाला. ज्या गोष्टी कोकणामध्ये आहेत त्याच्यावरती एक केरळ सारखं राज्य चालू आहे, राज्य. आपण काय घेऊन बसलोय? या नुसत्या टुरिझम या गोष्टीवरती एक राज्य चालू आहे. हे प्रकल्प कधी केरळात नाही जात, हे प्रकल्प कधी गोव्यात नाही जात. आणि तुमच्याकडे बदा जे निसर्गाने आपल्याकडे जे ओतलंय त्याची आम्हाला किंमतच नाही, कारण आमचा एकमेकांशी काही संबंधच येत नाही. आमचा संबंध येतो फक्त गणपतीच्या पुरता आणि होळीच्या पुरता. काय नाहीये इथे हो. या सह्याद्रीसारखी रेंज, अख्खी पर्वतरांग, या पर्वतरांगेमध्ये असलेले आमच्या शिवछत्रपतींचे किल्ले, ते नाही ठेवता येत आम्हाला नीट. दोन 2014 भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं राज्यामध्ये. त्याच्या अगोदर काँग्रेस एनसीपीचं सरकार असताना तेव्हा कोणाच्या डोक्यात खूळ आलं की मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती अरबी समुद्रामध्ये शिवछत्रपतींचं स्मारक बांधायचं. आणि मग मी काय बोललो ते राहिलं बाजूला. आणि मग या सगळ्या एनसीपीच्या लोकांनी पसरवायला सुरुवात केली की राज ठाकरे शिवछत्रपतींचं स्मारक बांधायला विरोध करतोय. राज ठाकरे करेल शिवछत्रपतींचं स्मारक बांधायला विरोध? जो पक्ष, ज्या पक्षाचा अध्यक्ष परवा दिवशी राजीनामा दिलेला आणि आता असलेल्या या माणसाच्या, या शरद पवार साहेब या माणसाच्या तोंडातनं कधी शिवछत्रपतींचं नाव यायचं नाही. सगळी भाषणं काढून बघा त्यांची. शाहू फुले आंबेडकर ते मोठे होतेच, त्याच्याबद्दल काही वाद नाहीये, त्यांचं नाव घ्यायलाच पाहिजे. पण सर्वप्रथम आमच्या शिवछत्रपतींचं नाव घ्यायला पाहिजे. आमची ओळख ही शिवछत्रपतींची ओळख आहे. आम्ही कोण आहोत? आम्ही मराठी आहोत. मराठी म्हणजे कोण? आम्ही महाराष्ट्रात राहणारे म्हणजे कोण? आमच्या शिवछत्रपतींच्या भूमीत राहणारे आम्ही. आमची ओळख काय? आमची ओळख तीच ती. त्या महापुरुषाचं नाव ज्यांनी, जे आजपर्यंत कधी घेत नव्हते, त्यांनी पसरवायला सुरुवात केली. बघा राज ठाकरे कसं शिवछत्रपतींच्या पुतळ्याला विरोध करतोय. समुद्रामध्ये उभा राहणारा किती पुतळे आहेत महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतींचे? जयंती आणि पुण्यतिथीला जाऊन फक्त हार घालणं एवढंच फक्त कर्तव्य उरतं आपलं. त्या माणसाने उभं केलेलं आपण पुढच्या पिढ्यांना काय सांगणार आहोत, काय दाखवणार आहोत? आणि तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की शिवछत्रपतींचा पुतळा समुद्रामध्ये उभा करणार तुम्ही, त्याला 10,000 कोटी रुपये खर्च करणार. त्यापेक्षा महाराजांचे जे गडकिल्ले आहेत हे पहिले तुम्ही दुरुस्त करा, व्यवस्थित करा. हे तेव्हा बोलणारा फक्त एकटा मी होतो. लोकांना वाटलं मी विरोध करतोय स्मारकाला. अरे माझा स्मारकाला विरोध नाहीये. हे गडकिल्ले ही खरी स्मारक आहेत. पुढच्या पिढ्यांना आम्ही काय दाखवणार आहोत? पुतळे?
ज्या शिवछत्रपतींचे किल्ले, ज्या शिवछत्रपतींचा विचार, जो आग्र्यावरनं औरंगजेब इथे मारायला आला, जो विचार मारायला आला, त्या शिवछत्रपतींच्या भूमीमध्ये आम्ही काही करत नाही आहोत. हीच ती सह्याद्री रांग ना, जी कोकणाला लागून आहे. काय करतोय आपण त्याचं? काही नाही करत आहोत. आमचं लक्षच नाहीये कुठे. काही बारीक बारीक अनेक ठिकाणी काही सामाजिक संस्था, काही माझे तरुण बांधव, माझे तरुण भगिनी माझ्या काही काम करतायत त्याच्यावरती, पण जे सरकारने म्हणून करायला पाहिजे काही नाही. जे महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रदेशाबद्दल एक आपुलकी असायला पाहिजे. अरे मी तुम्हाला सांगतो, हा कोकण आहे ना आपला, एक कोकण, हा फक्त टुरिझम या एका विषयामध्ये राज्याला पोहोचू शकतो, आपल्या महाराष्ट्र राज्याला. पण आमच्या राज्यकर्त्यांना काही देणं घेणंच नाहीये. सगळ्यांनी सगळ्या गोष्टी वाटायच्या. महाराष्ट्र एकसंघ म्हणून विचार नाही करायचा. हा कोणतरी हा विदर्भाचा, हा कोणतरी मराठवाड्याचा, हा कोणतरी कोकणातला, हा कोणतरी उत्तर महाराष्ट्रातला, हा कोणतरी पश्चिम महाराष्ट्रातला, अशा सगळ्या फोडी करायच्या. त्याच्यानंतर तुमच्या जाती तर आहेतच. जातीपातीमध्ये फोडून ठेवायचं सगळं. आमच्या महापुरुषांना फोडून ठेवले या लोकांनी. शिवछत्रपती काय? आमचे मराठ्यांचे. बाबासाहेब आंबेडकर कोण? हे दलितांचे. आमचे महात्मा फुले, ज्योतिबा फुले कोण? हे माळ्यांचे. लोकमान्य टिळक कोण? आमचे हे ब्राह्मणांचे. आम्हीच आमच्या महापुरुषांना जातीमध्ये वाटून ठेवलं. का? कारण काही राजकीय स्वार्थ त्याच्यामध्ये दडलेत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बिझी ठेवायचं, गुंगून ठेवायचं तुम्हाला. तुम्ही त्याच्यातच राहिले पाहिजेत. आणि एकदा त्याच्यामध्ये तुम्ही राहायला लागलात, कशाला लागते तुम्हाला रस्ता? कशाला लागते तुम्हाला जमीन? गेली जमीन तर गेली जमीन. आम्ही आमच्या जातीच्या नावाने आम्ही बोंब मारत बसू. हेच पाहिजे या लोकांना. तेच देताय तुम्ही. हे सगळे सत्तेमधले आणि बाहेरचे, हे सगळे सगळ्यांचं साठलोट एकमेकांशी. ह्यांना माहिती असतं प्रकल्प कुठे येणार आहे, विमानतळ कुठे येणार आहे, रेल्वे स्टेशन कुठे येणार आहे, कोणत्या भागामध्ये कुठच्या ठिकाणी प्रगती होणार आहे, हे ह्यांना आधी माहिती असतं. आणि माहिती असल्यामुळे अगोदरच हे सगळ्या जमिनी विकत घ्यायला सुरुवात करतात. तुम्हाला पत्ताच नसतो या गोष्टींचा. बाबांनो, जागे राहा. सगळं एके दिवशी हाताखालनं जाईल ना ज्या वेळेला, त्यावेळेला फक्त पश्चातापाचा हात फक्त कपाळावरती मारत बसायला लागेल तुम्हाला. काही उरणार नाही तुमचं. उद्या कोकणामध्ये दुसरी भाषा येईल, दुसऱ्या भाषेमध्ये लोक बोलायला लागतील. आता बोलतही असतील. कोण येतंय आमच्याकडे, कोण जातंय, कोण जमिनी घेतंय, कोण कुठे राहतंय, काय करतंय, कशाचा कशाला आम्हाला पत्ता नाही. याचं कारण आम्ही बेसावध आहोत. आम्ही नुसती यांची फक्त नावं घ्यायची आहे महापुरुषांची. या शिवछत्रपतींनी आम्हाला सांगितलं होतं की आपला शत्रू समुद्र मार्गे येईल. आम्ही नाही ऐकलं. मुंबईमध्ये जे बॉम्ब ब्लास्ट झाले होते ना 92-93 ला, ते सगळं RDX याच समुद्र मार्गे आलं. आम्हाला माहित नाही. शिवाजी महाराज बोलून गेले होते. आमचं कुठे लक्ष? जो मुंबईला टेररिस्ट अटॅक झाला, ते कसाब बिसाब सगळी माणसं आली, याच समुद्र किनाऱ्यावर आली. आमचा माणूस बोलून गेला होता की आमचा शत्रू समुद्र मार्गे येईल. आमचं भान नाही. आम्ही बेसावध. अख्ख्या देशामध्ये महाराष्ट्रासारखं संपन्न राज्य नव्हतं आणि नाही. पण आपण जर सतर्क राहिलो नाही, हे सगळं आपल्या हातातनं जाईल. इतर सर्वांना आपल्या महाराष्ट्रावरती डोळा आहे.
पण आपणच आपापसामध्ये भांडून आपापसामध्ये हे सगळे हेवेदावे करून राजकीय सगळे जे चालू आहेत ना, प्रकल्प हवा प्रकल्प नको. नाणारला ज्यावेळेला मी गेलो होतो त्यावेळेला मी सगळ्यांचं ऐकून ज्यावेळेला बोललो मी तेव्हा सांगितलं होतं की काही गरज नाहीये नाणारची, या प्रकल्पाची. नंतर लॉकडाऊन आला, 2 वर्ष सगळ्या गोष्टी बंद होत्या. आजची महाराष्ट्राची परिस्थिती, आजच काही 2-4 आपल्याकडचे उद्योग हे बाहेर गेले, बाहेरच्या राज्यांमध्ये गेले. आता उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जाणं महाराष्ट्राला परवडणार नाही. महाराष्ट्रातल्या तरुणांना तरुणींना त्यांच्या भवितव्यासाठी भविष्यासाठी या गोष्टी परवडणार नाहीयेत. मुळातच पहिल्यांदा ह्यांना जमीन द्यायच्या नव्हत्या. पण आज ज्या काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत याच्यामध्ये आज महाराष्ट्र हा इतक्या विचित्र परिस्थितीमध्ये आहे. उद्या महाराष्ट्राची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती अशी होईल की सरकारमध्ये पगार देणं पण शक्य होणार नाही. आणि अशा वेळेला सरकार कोलॅप्स होईल, कोलॅप्स. मग कोणाचंही सरकार येऊ देत. मला असं वाटतं कुठच्याही आता ह्याच्या पुढे तुम्ही जर सावध राहिलात, काही जाहीर झालेले प्रकल्प, आता हे सगळे नाणारसारखे प्रकल्प, मी मुद्दामून तुमच्यासाठी एक गोष्ट आणली आहे दाखवायला. ते काही नाहीये, डोळे उघडावेत तुमचे, तुम्हाला समजावं. की याच आपल्या बारसूमध्ये कातळ शिल्प सापडली आहेत. आणि युनेस्को नावाची जी संस्था आहे मोठी, हे युनेस्को नावाची संस्था ही ज्यांचे जगभरातल्या 192 देशांबरोबर करार आहेत. आणि ते 192 देश, त्याच्यामध्ये भारत पण आहे, भारताने देखील करार केलेला आहे. या युनेस्कोच्या अंडर येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ज्याच्यामध्ये आपलं कुठचं ती आपली लेण्या, अजंठा, वेरूळ, त्याच्यानंतर मुंबईचं छत्रपती शिवाजी टर्मिनस, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या युनेस्कोच्या अंडर येतात. आणि युनेस्कोच्या अंडर आल्यानंतर, त्या संस्थेच्या अंडर आल्यानंतर ती संस्था ठरवते की त्याच्या बाजूला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे की होणार की नाही होणार. आणि जिथे अशा प्रकारच्या गोष्टी मिळालेल्या आहेत काही हजारो वर्ष जुन्या, त्याच्या बाजूला तर तुम्हाला प्रगती, डेव्हलपमेंट करताच येत नाही. आमच्याकडे जमिनी विकून बसलेले आहेत, आम्हाला माहितीच नाही युनेस्को काय. उद्या युनेस्कोने सांगितल्यानंतर केंद्र सरकारला ती गोष्ट करावीच लागेल. ती जिथे कातळ शिल्प आहे त्याच्यापासून एक त्याला बफर एरिया म्हणतात, म्हणजे काही किलोमीटरचा असतो, किलोमीटरचा. त्या भागामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट करता येत नाही. मला मगाशी कोणीतरी सांगितलं जवळपास तो जर भाग आला तर त्याच्या भोवती 3 किलोमीटर तुम्हाला प्रगती करताच येत नाही, काही करता येत नाही. कारण ती गोष्ट जगासाठी उघडी होते, जगासाठी उपलब्ध होते. आणि जगभरामधनं लोक ती पाहण्यासाठी म्हणून येतात तिथे. तशी ती केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला तशी ती डेव्हलप करायला लागते. मी मुद्दामून तुमच्यासाठी त्याचे सॅटेलाइटचे पिक्चर्स आणलेत, ते फक्त तुम्ही बघून घ्या. बाजूला रे, हे दिसतंय छोटं पण ते आहे प्रचंड मोठं. हे सगळं किती लाख वर्ष जुनं आहे हे अजूनपर्यंत त्याची तपासणी सुरू आहे. आणि म्हणून त्याच्या पहिल्या यादीमध्ये बारसूचं नाव आलेलं आहे. ही ती सगळी कातळ शिल्प आहेत. तो मॅप दाखव, मॅप ही तुम्ही पाहिली आता.
हे खालचं जे तुम्हाला दिसतंय तुम्हाला, या बाजूला पण दिसत असेल, हे खालचं जे तुम्हाला लाल बॉर्डरवाली दिसतंय का, हे नाणार, त्याच्यामधनं नाणार वगळलेलं आहे आणि ती सगळी उरलेली सगळी जमीन आहे. ज्या जमिनीमधनं घरं आणि मंदिरं ती देखील बाजूला करण्यात आलेली आहेत, ही त्याच्यासाठी मोकळी केलेली जागा. आता म्हणतायत नाणारच्या इथला हा प्रकल्प नको, आता बारसूला हलवा. हे वरचं बारसू आणि या बारसूमध्ये जे तुम्हाला निळे पॅच दिसत आहेत, निळे, ही सगळी कातळ शिल्प आहेत. आणि ह्या कातळ शिल्पांच्या बाजूला जवळपास तुम्हाला काही किलोमीटर डेव्हलपमेंट करता येत नाही. त्याच्यामधली जी जागा तुम्हाला दिसते तिथे ती रिफायनरी येणार आहे. होणार आहे का? हे तुम्हाला सतत अंधारात ठेवतात. तुमच्यापर्यंत गोष्टी पोचवू देत नाहीत, पोचवत नाहीत, फक्त जमिनी हडप करत जातात. कधी काळी कुठची तरी गोष्ट होईल ज्याच्यात आपण जमिनी यांच्या विकू, ज्या कवडीमोल किमतीला आम्ही विकत घेतले तुमच्याकडनं. प्रत्यक्षात तुम्हाला काहीच सांगितलं जात नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, माझी सर्वांना, माझ्या सगळ्या कोकणवासियांना माझी हात जोडून विनंती आहे, जमीन घ्यायला कोणी जर समजा आलं, कृपा करून त्याला विचारा कशासाठी आलायस. तुम्हाला वाटत असेल की हे जमीन ठेवून मी तरी काय करू, ठेवा, ती जमीन तुम्हाला पैसे देईल. या घाई गडबडीमध्ये या सगळ्या गोष्टी करू नका. हे सगळे व्यापारी लोकप्रतिनिधी जे तुम्ही आतापर्यंत निवडून देत आलात ना, ह्यांना एकदा घरी बसवा. तुमचा राग एकदा या गोष्टींचा व्यक्त होऊ देत की आम्हाला विकत आलात ना, आम्हाला आजपर्यंत विकलात ना तुम्ही, याच्या पुढे आम्ही तुम्हाला किंमत देणार नाही. या जोपर्यंत गोष्टी होत नाहीत, त्याचा खेळ सगळा चालू आहे. शिवसेनेचे खासदार काय, शिवसेनेचे आमदार काय, एक म्हणतो पाठिंबा देणार, पक्ष म्हणतो देणार पाठिंबा, खासदार म्हणतो देणार नाही पाठिंबा. पक्ष म्हणून काय भूमिका? आणि पक्ष नसलेल्या पक्षाचे अध्यक्ष आज येऊन गेले. आता काय सांगतायत? जी लोकांची भावना असेल ती आमची भावना. अरे वा, मग तुम्हाला हवा होता म्हणून माननीय बाळासाहेबांच्या नावावरती मुंबईचा महापौर बंगला जो ढापला, तो लोकांना विचारून ढापलात? आता तुमच्या समोर येत आहेत की तुमची भावनाला काय अर्थ आहे? लोक ज्या वेळेला तुम्हाला निवडून देतात त्यावेळेला तुम्ही लोकांचं हित बघितलंच पाहिजे. जनतेचं हित कशामध्ये आहे, त्यांना 4 पैसे जास्ती कसे मिळतील, त्यांना घरदार सोडायला लागणार नाही, त्यांच्या पुढच्या भावी त्यांच्या ज्या पिढ्या आहेत त्यांना त्रास होणार नाही, याची काळजी सरकारने घ्यायची असते. आणि सरकार काय सांगतंय? त्यांची जी भावना ती आमची भावना. बाबांनो, हे सगळेजण तुम्हाला मूर्ख बनवतायत, फसवतायत. आजपर्यंत फक्त फसवत आली माणसं, मूर्ख बनवत आली माणसं. अलर्ट राहा, तयारीने विचार करा या गोष्टींचा. हे कधी या सगळ्या प्रदेशाची धुळधाण करतील ना, तुम्हाला समजणार देखील नाही. सगळ्यांचे काही ना काहीतरी हेतू आहेत, व्यापाराचे हेतू आहेत सगळ्यांचे. या सगळ्या गोष्टींमधनं फक्त माझा कोकण वाचवा एवढीच फक्त विनंती करण्यासाठी म्हणून मी आज इथे रत्नागिरीमध्ये आलो, तुमच्या समोर आलो. मी सांगितलेल्या गोष्टींचा आपण गांभीर्याने सर्वजण विचार कराल एवढीच फक्त आज मी तुमच्या समोर अपेक्षा बाळगतो. आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने इथे आला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आपण आपले सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राजसाहेब. या सभेची सांगता आपण राष्ट्रगीताने करणार आहोत. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावं.